रेकॉर्ड कर आणि घरी दाखव सगळ्यांना. बकासुराची मला आठवण आली. बकासुराला एवढी भूक की त्याचं पोटच भरत नसे. तो राक्षसी वर्गातला होता, राक्षस वर्णातला होता, राक्षसी होता. आणि तो ज्या गावाच्या बाहेर गुफेत राहायचा, गुहेमध्ये राहायचा, आणि त्या गुहेतून सकाळी तो येऊन संध्याकाळी जायचा गावामध्ये आणि सगळ्यांना सांगायचा की उद्या सकाळी मला एक गाडाभर अन्न, गाडा म्हणजे बैलगाडी, बैलगाडीभर अन्न पाठवायचं. आणि मग एकेकाची जशी आपली पाळी लागते ना, तशी गावातल्या प्रत्येक कुटुंबाची पाळी लागायची. आज या कुटुंबानं, उद्या त्या, परवा त्या कुटुंबानं, आणि मग गाडाभर अन्न भरून त्याला घेऊन जायचं बैलगाडीतून. आणि नुसतं अन्न देऊन नाही थांबायचं, तर त्या कुटुंबातला एक मुलगा नरबळी म्हणून द्यायचा. तो बकासूर त्या मुलाला नरबळी म्हणून कच्चा खायचा. आता ही भयानक दहशत त्या बकासुराची गावात होती, प्रचंड दहशत. ज्या राज्यामध्ये ते गाव होतं, उत्तर प्रदेशातलं, उत्तर भारतातलं, तो राजासुद्धा पळाला घाबरून. तो काय तिथे थांबला नाही. योगा योगानं पांडव वनवासाला होते, आणि पांडव वनवासात असताना पाच पांडव वनवासाला जाताना, वनवासात फिरता फिरता त्या गावात आले. आता गावात आल्यानंतर बघितलं तर भयान शांतता, सगळ्या दारं बंद, घरं बंद, बाहेर माणसं नाही, चिटपाकरू नाही, शांतता. त्यांना कळेना, गाव तर एवढं मोठं आहे पण माणसं कुठे दिसत नाही, त्यांना कळेना करावं काय, माणसं राहतात की नाही या घरामध्ये. भयान शांतता, कारण सगळी दहशत घाबरलेली. आणि मग त्यातल्या एकानं पुढे जाऊन भीमानं दार ठोठावलं, एक घराचं दार ठोठावलं. ते एका ब्राह्मणाचं घर होतं. दार ठोठावलं, त्याने हळूच दार किलकिलं करून बघितलं तर बाहेर पाच संन्याशी उभे आहेत. कारण ते वनवासाला होते, संन्याशाच्या वेशामध्ये होते. संन्याशाला बघून त्या ब्राह्मणाला थोडीशी हिंमत झाली, धीर आला. तो म्हणाला, बकासूर तर नाही आहे, हे पाच संन्याशी आहेत. आणि म्हणून मग त्याने दार किलकिलं करून विचारलं की बा काय, कशासाठी आलात, आपण कोण आहात? तर त्याने सांगितलं, आम्ही संन्यासी आहोत, आम्ही आता संन्यासाला बाहेर निघालेलो आहोत. आज आम्ही येता येता रात्र झाली, आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत. तेव्हा आजच्या रात्री आम्हाला गावात राहायची परवानगी द्या, आम्हाला दुसरं काही नको आहे, फक्त आम्हाला इथे तुमच्याकडे राहायची. तुमचं घर मोठं बघितलं आणि म्हणून मग तुमच्या घरामध्ये राहण्याची आम्हाला परवानगी द्या. तो ब्राह्मण घाबरला, त्याला कळेना काय करावं. तो भयभीत झाला, तो म्हणाला, बाबा मी हात जोडतो, तुम्ही मला संकटात टाकू नका. भीम म्हणाला, अरे बाबा आम्ही संन्यासी आहे, आमच्यापासून तुला काय संकट असणार आहे, आम्ही तुला काय त्रास देणार, आम्ही संन्यासी आहोत, फक्त एक रात्र राहायची तर आम्हाला सोय कर, बाकी काही नको आहे. पण तो इतका घाबरला होता, मग शेवटी त्या भीमानं त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला विचारलं की बा नेमकं काय आहे, तुम्हाला भीती कसली वाटते, काय घडलंय, काय दहशत आहे या गावात, का तुम्ही घाबरलेले आहात? तेव्हा मग त्याने या बकासुराची कथा सांगितली की असा एक राक्षस गावाच्या बाहेर गुहेमध्ये राहतो, त्याला रोज आम्हाला एक बैलगाडा अन्न द्यावं लागतं आणि त्या एक बैलगाड्याबरोबर एक नरबळीसुद्धा द्यावा लागतो. उद्या माझ्या कुटुंबाची पाळी आहे, उद्याची पाळी माझ्या कुटुंबाची आहे, म्हणून माझ्या घरामध्ये सकाळपासून आता वाद सुरू झाले आहेत. धाकटा मुलगा म्हणतो मी जातो, मधला मुलगा म्हणतो मी जातो, मोठा मुलगा म्हणतो मी जातो. मी त्यांना समजवतो आहे, बाबा तुम्ही तरुण आहात, माझं वय झालं तर मी जातो, म्हणून आमच्या घरात वाद चाललेले आहेत. कुणी जायचं याच्यामुळं आमच्या घरात वाद चाललेले आहेत आणि म्हणून आम्ही अतिशय भयभीत आहोत, या मोठ्या संकटात आम्ही सापडलो आहोत. भीमानं त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, घाबरू नका, चिंता करू नका, मी तुम्हाला या संकटातून सोडवतो. आता त्या ब्राह्मणाला विश्वास बसेना, हे संन्यासी मला काय सोडवणार, पण ते म्हणाले, चिंता करू नका, फक्त आजची रात्र आम्हाला इथे राहायला द्या, तुम्हाला या संकटातून मी सोडवतो. उद्या तुम्हाला कुणाला जायची गरज नाही आहे, तुम्ही गाडाभर अन्न तयार करा, तो अन्नाचा गाडा घेऊन मी जाईन. तुमच्या घरातल्या कुणाला जायची गरज नाही, मी त्या ठिकाणी जाईन. सकाळ झाली, उजाडली, सगळं सोपास्कार झाल्यानंतर तो अन्नाचा गाडा घेऊन भीम त्या गुहेच्या दारात गेला. त्याने गुहेच्या दारामध्ये गेल्यानंतर त्या बकासुराला हाक नाही मारली, बोलावलं नाही, त्याला काही अजिबात दखल होऊ दिली नाही, फक्त त्या गुहेच्या दारात नेऊन बैलगाडी उभी केली. गाडी उभी केल्यानंतर त्याने पहिले ते बैल दोन्ही सोडून दिले, नाहीतर ते दोन्ही बैल पण तो खायचा. म्हणून पहिले बैल सोडून दिले, गाडा ठेवला, सगळं अन्न खाली उतरवलं, मांडी घालून बसला आणि खात बसला. आणि हळूहळू हळूहळू ते अन्न भीम खायला लागला. जे काय आणलं होतं बकासुरासाठी तो भीमच खायला लागला. बकासुराची वेळ झाली, अरे माझी वेळ टळली, आज मला अन्न आलं नाही, माझा गाडा आला नाही, हिंमत झाली कशी या गावकऱ्यांची,
कोण आहे इथे आलंय, कुणी आहे धाडस केलंय, आज कसा नाही मला गाडा आला म्हणून चवताळत आक्राळ विक्राळ करत पाय आपटत आदळत आपटत चिवीगाळ करत तो गुहेच्या बाहेर आला. बाहेर येऊन बघतो तर काय एक संन्यासी बसलाय, गाडाभर अन्न आहे पुढ्यात ठेवलंय आणि आपणच खातोय. तो आला भीम आणि त्याने विचारलं, अरे ए संन्याशा तुला काय अक्कल आहे की नाही, तुला काय समजतं की नाही, हे अन्न कोणासाठी आलेलं आहे, हे अन्न माझ्यासाठी आलेलं आहे आणि तुझी हिंमत कशी होते माझ्या अन्नाला हात लावायची, हे माझं अन्न आहे, तुला माहीत आहे का तू काय केलंयस, आता हे समोर माझ्या आणि मरणाला सामोरं जा, आता तुलाच मी कच्चा चावून खातो. आणि म्हणून तो जाऊन भीमाच्या अंगावर धावून गेला. त्याने आव्हान दिलं भीमाला द्वंद्वयुद्धाचं. पूर्वीचं द्वंद्वयुद्ध याचा शेवट म्हणजे एकाचा मृत्यू, त्याला द्वंद्व म्हणायचे. त्या मल्लयुद्धाला द्वंद्वयुद्धाला त्याने आव्हान दिलं, दोघांचं युद्ध सुरू झालं, कडाजंगी झाली. जवळजवळ 2-3-4 प्रहर संध्याकाळच्या शेवटच्या प्रहरापर्यंत युद्ध चाललं आणि त्या युद्धात भीमानं बकासुराला मारलं, ठार मारलं. बकासूर मारला गेला, बरोबर ना. मग आता हा जो नवीन बकासूर जन्माला आला आहे महाराष्ट्रात, आलाय ना, हा ज्याने शिवसेना खाल्ली, राष्ट्रवादी खाल्ली, काँग्रेस खाल्ली, अजूनही पोट भरत नाही, या बकासुराचा वध करायचा कुणी, हा हा मग या बकासुराला मारायला भीम पाहिजे ना. मग आहेत ना तुम्ही तयार? मग 7 तारखेला माझा विश्वास आहे, माझ्या या रायगडचा मतदार भीमाच्या रूपात या बकासुराचा वध केल्याशिवाय राहणार नाही. करायचं ना ताई, हा मग या बकासुराचा वध करायचा आहे. हा आपल्याकडे आहे तो पण बकासुरच आहे, त्याचंही पोट भरत नाही. ऐकलंय ना आपण अनेकांकडून पुराण. तेव्हा या बकासुराचा वध 7 तारखेला करायचा आहे, करायचा ना, बरोबर 100%. तो हमारे साथ देखते रहिए फाइट अगेंस्ट क्रिमिनल चैनल और पढ़ते रहिए फाइट अगेंस्ट क्रिमिनल डेली न्यूज़पेपर. आज की खबर में बस इतना ही. वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब कर लें जिससे आने वाली वीडियो की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.